विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण संकल्पचित्र डिझाईन याचे ड्रॉइंग करणार आहोत। रेखाटनाचा भाग पहिला असणार आहे आणि रंगकामाचा भाग दुसरा असणार आहे। हे दोन्ही भाग आपल्याला पाहावे लागतील। एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट या दोन्ही परीक्षेतील तिसरा पेपर म्हणजे संकल्पचित्र। एलिमेंटरीचा संकल्पचित्रातील प्रश्न वेगळा असतो आणि इंटरमिजिएटचा प्रश्न वेगळा असतो। इंटरमिजिएट परीक्षेमध्ये डिझाईनमध्ये तुम्हाला डेकोरेटिव्ह डिझाईन काढावे लागते। आज हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे। तो प्रश्न कशा पद्धतीचा आहे ते आपण पाहणार आहोत। हा प्रश्न 2016च्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारला गेला। विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी शीतल कुमार गोरे, आर्ट मास्टर गोरे या चॅनलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो। विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला आधी समजून घ्यायचा आहे आणि नंतर त्याप्रमाणे प्रश्नात दिल्याप्रमाणे माप आकार घेऊन तो सोडवायचा आहे। त्यामुळे हा एपिसोड सुरुवातीपासून शेवटपर्यंत स्किप न करता पहा। त्याचबरोबर आर्ट मास्टर गोरे या यूट्यूब चॅनलचे 100K सबस्क्रायबर्स पूर्ण होत आहेत। थोडे काही अल्प सबस्क्रायबर आपल्याला पाहिजे आहे। त्यासाठी आपण आपल्या मित्रांना सांगावं की हे चॅनल सबस्क्राईब करावं, म्हणजे आपल्याला प्ले बटन मिळेल। विद्यार्थी मित्रांनो, याचा दुसरा भाग देखील पाहणं आवश्यक आहे। या पेपरला 3 तासाचा वेळ असतो आणि 3 तासामध्ये रेखाटन आणि रंगकाम कशा पद्धतीने पूर्ण करायचं हे आपण आजच्या या एपिसोडमधून पाहणार आहोत। दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट या शासकीय चित्रकला परीक्षेच्या नवीन अभ्यासक्रमावर आधारित QR कोड असलेलं भारतातलं पहिलं चित्रकलेचं पुस्तक मी तयार केलेलं आहे आणि अगदी कमी वेळेमध्ये हे पुस्तक सर्वत्र व्हायरल झालेलं आहे आणि अतिशय अशी मागणी त्या पुस्तकाची वाढलेली आहे। एकदम सोप्या भाषेमध्ये शिकवण्याचा त्यामध्ये मी प्रयत्न केलेला आहे। त्याबरोबर सर्वत्र QR कोडची तुम्हाला मदत होणार आहे, म्हणजे QR कोड स्कॅन होताच त्याचा व्हिडिओ लागणार आहे आणि व्हिडिओमध्ये तोच घटक मी तिथे सोप्या पद्धतीने शिकवत आहे। अशी त्या पुस्तकाची कन्सेप्ट आहे। ते पुस्तक आपण अवश्य घ्यावं। पुस्तक परचेससाठी इथे काही मी नंबर दिलेले आहेत। त्याचबरोबर ॲमेझॉनला देखील हे पुस्तक अवेलेबल आहे। विद्यार्थी मित्रांनो, आजच्या डिझाईनचा प्रश्न असा आहे, उत्तरपत्रिकेचा कागद आडवा धरून कागदाच्या मधोमध 18 सेंटीमीटर बाय 12 सेंटीमीटर आकाराचा काटकोन चौकोन आयत काढा। आयताच्या दोन्ही अरुंद म्हणजे 12 सेंटीमीटर बाजूचे मध्य कल्पून आयताच्या बाहेरील बाजूस प्रत्येकी एक याप्रमाणे 2 अर्धवर्तुळ काढा। तयार झालेल्या बाह्य आकारात आवडीचे घटक आकारांचा जसे की विविध प्रकारच्या रेषा, पाने, फुले, फळे, फुलपाखरे, पक्षी यासारख्या घटकांचे अलंकारिक आकार, भौमितिक आकार, अमूर्त आकार कल्पकतेने उपयोग करून एक नाविन्यपूर्ण संकल्परचना समांग किंवा विषमांग पद्धतीने तयार करा व सुयोग्य रंगात रंगवा। हे डिझाईन लोडसाठी तयार करा। विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचा प्रश्न आहे जो लोड असतो पहा, आपल्या बैठकीवर किंवा गादीवर आपण लोड ठेवतो, त्या लोडसाठी त्याच्या कव्हरसाठी आपल्याला डिझाईन करायचं आहे। सुरुवातीला आपल्याला एक आयत घ्यायचा आहे। विद्यार्थी मित्रांनो, आयताची लांबी दिलेली आहे 18 सेंटीमीटर बाय 12 सेंटीमीटर। आता इथे पहा, तुम्हाला असा पुसटसा या पेपरचा असा मध्य काढलेला दिसत असेल पहा, ही एक रेषा आणि ही एक रेषा। हा मध्य कसा काढायचा यावर मी एक व्हिडिओ तयार केलेला आहे। पेपरचा सेंटर पॉईंट कसा काढायचा तो व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला हा मध्य काढायला सोपं जाईल। रेखाटनासाठी मोठी स्केल, छोटी स्केल, पेन्सिल, एक कंपास आणि खोडरबर इत्यादी साहित्य लागणार आहे। त्याचबरोबर अशा प्रकारचा ट्रेस पेपर, आरेखन कागद लागणार आहे, जो या पेपरसाठी फक्त वापरण्यास आपल्याला परवानगी असते। आता आपण सुरुवात करूया। 18 बाय 12 सेंटीमीटरचा आपल्याला काय काढायचं आहे, एक आयत रेक्टँगल काढायचा आहे। विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा सेंटर कशासाठी काढायचा। आपलं हे डिझाईन पेपरच्या बरोबर मधोमध येण्यासाठी आपल्याला हा सेंटर काढायचा आहे। त्याची एकदम सोपी पद्धत आहे, त्याला काही क्लुप्त्या ट्रिक्स म्हणतात पहा। आता आपल्याला अशी लांबी घ्यायची आहे 18, आडवा पेपर धरायला सांगितलं त्यांनी। मग 18च्या निम्म म्हणजे 9, हे पहा इथे मी 9 सेंटीमीटरला ही मधली मार्किंग जुळवली, इथे एक मार्किंग केली आणि इकडे 18 वर एक केली पहा। पुन्हा इथे वर 9 आणि इकडे 18, हे दोन्ही पॉईंट, या दोन्ही मार्किंग
या पद्धतीने जोडून घ्या. आता 12च्या निम्म 6, मग इकडे आपण 6 अंतर घेतलंय 6 सेंटीमीटर आणि खाली किती घेतलंय 6, म्हणजे 6 दुने 12, वर 6 आणि खाली 6 अशा मार्किंग केलेल्या आहे. आता हे पॉइंट जोडायचे आणि हे 2 पॉइंट जोडायचे. हे रेखाटन फिकट करा म्हणजे रंगकामातून ते दिसायला नकोय. हे पहा, आता उंची बरोबर 12 भरते, हे पहा 12 भरते आणि लांबी बरोबर किती भरते 18. या पद्धतीने चेक करा. हा आपला आयत तयार झालेला आहे. आता त्यांनी काय सांगितलंय प्रश्नामध्ये, आयताच्या दोन्ही अरुंद म्हणजे 12 सेंटीमीटर बाजूचे मध्य कलपून आयताच्या बाहेरील बाजू प्रत्येकी 1 याप्रमाणे 2 अर्धवर्तुळ काढा. म्हणजे ही छोटी बाजू आहे पहा, आणि याचा हा मध्य, हा इथे मध्य, इथे आपल्याला एक असा अर्धवर्तुळ काढायचा आणि इकडे एक अर्धवर्तुळ काढायचा आहे. तो आपण काढून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, या सेंटर पॉइंटला कंपासचं लोखंडी टोक टेकवायचंय आणि या पद्धतीने या पॉइंट इतकं अंतर घ्यायचंय, कंपासमध्ये अर्धगोल काढायचा आहे आणि हीच कृती इथे या बाजूला करायची. म्हणजे बरोबर लोडचा आकार यामध्ये आपण तयार केलेला आहे. आता या लोडच्या आकारामध्ये आपल्याला पाने, फुले, पक्षी, फुलपाखरे, भौमितिक आकार म्हणजे त्रिकोण, चौकोन, वर्तुळ, आयत, षटकोन, पंचकोन, रेषा, अमृताकार हे आकार इथे सजावटीसाठी वापरायचे आहेत. इथे आपण पक्ष्यांचा आकार वापरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, मध्य प्रदेशातील फेमस प्रसिद्ध अशी लोकचित्रकला म्हणजे मधुबनी पेंटिंग, या मधुबनी पेंटिंगचा इथे आपण उपयोग करणार आहोत. तर रेखाटन आपण या भागामध्ये समांगी करणार आहोत आणि इथे मध्ये विषमांगी करणार आहोत. इथे एक मी पक्षाचा आकार काढतोय. अशाच प्रकारचा पक्षी आपल्याला या बाजूने काढायचा आहे.
विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण आता ट्रेस पेपरचा उपयोग करणार आहोत. हे जे पानं आहेत ते सिमिलर येण्यासाठी आपल्याला त्याचा उपयोग करायचा आहे. इथे आपण हे फूल पण रेखाटतोय, म्हणजेच ट्रेस करतोय. या पद्धतीने इथे काही असे आता या पद्धतीने याला उलट करायचं आहे आणि हा भाग इकडे ट्रेस करायचा आहे. त्यापूर्वी यावर अशी पेन्सिल घासायची आहे. ही लाईन बरोबर याला जुळवा या पद्धतीने. या पद्धतीने ट्रेस झालेला आहे. आता याला आपण थोडं फायनल करून घ्यायचं, डार्क करून घ्यायचं. आता हा संपूर्ण भाग इथे ट्रेस करायचा आहे, म्हणजे याला सिमिलर समांगी आकार आपल्याला इथे काढायचे आहे. आता याला फायनल करून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या भागापासून 3 सेंटीमीटर इथं मार्किंग केली मी आणि या भागापासून 3 सेंटीमीटर. या कंपासमध्ये अंतर किती आहे तर इतकं आहे, 6 सेंटीमीटर. आणि इथे असा एक अर्धगोल काढायचा आहे या पद्धतीने आणि इकडे एक अर्धगोल काढायचा आहे या पद्धतीने. आणि नको असलेल्या रेषा म्हणजे या रेषा आपल्याला खोडायच्या आहेत अशा पद्धतीने. पण मी सेंटरच्या रेषा देखील फक्त मध्येच काढल्या होत्या, जास्त बाहेर देखील काढल्या नाही. या पद्धतीने हे रेखाटन आपण पूर्ण केलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण हे रेखाटन पूर्ण केलेलं आहे. आपणही यातील आकार, वेगवेगळे जे फॉर्म्स आहेत, नैसर्गिक अलंकारिक आकार आहेत, भौमितिक आकार आहेत, त्यामध्ये बदल करा आणि अशा पद्धतीचं रेखाटन करा. याचा दुसरा भाग ज्यामध्ये आपण पोस्टर कलरमध्ये रंगकाम करणार आहोत तो देखील पाहायचा आहे. माझं तुम्हाला सजेशन असेल की संकल्पचित्र डिझाईन हा विषय पोस्टर कलरमध्येच रंगवावा. याचा सेकंड एपिसोड जरूर पहा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या काही शंका प्रश्न असतील तर मला नक्की कमेंट बॉक्समधून विचारा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपलं चॅनल नक्कीच काही दिवसातच 1 लाख सबस्क्रायबर हे पूर्ण करणार आहे. त्यामुळे आपणही सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांनाही सांगा. भेटूया दुसऱ्या भागामध्ये. थँक्यू.